कुटुंबा का व्यू एक नंबर, गणपति बाप्पा मोरिया। तर नमस्कार मित्रांनो, मी जयेश गुरा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये। तर आपण आज चाललो आहे परेलला व परेलच्या वर्कशॉपमध्ये चाललो आहे आपण गणपती बाप्पाच्या। बघूया अंदाजे 3 तारीख आहे आणि रविवार आहे। कालपर्यंत बहुतेक गणपती गेले असतील तिथून, म्हटले त्यांचा आगमन झाला असेल। संडे असल्या कारणाने लोक घेऊन जातात। थोडं दम लागलो आहे, शिड्या चढलो आहे ना चरणी रोडच्या ह्याच्या पक्त्यावरती। आपण आता हा चरणी रोड स्टेशन इकडे आता उभे आहोत, कारण आता आपण नाटक बघायला गेलेलो मागच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही बघितलात नाटकाला गेलेलो आपण। तर आता आपण जातो आहे परेलच्या वर्कशॉपमध्ये, प्रभादेवी जवळच आहे तो। चल बघूया आता डायरेक्ट जाऊया इथून ट्रेन पकडून। आता आपण प्रभादेवीला उतरलो, हा स्टेशनचा रस्ता आहे, इकडून असा आलो आणि आता इथे राईट मारतो आहे। तिकडे पाठीमागा स्टेशन होता आणि इकडे दामोदर हॉल वगैरे ते आहे ना, ते तिकडे आहे आणि तिकडेच केम हॉस्पिटल आहे लेफ्टला। हे ह्या साईडून गेला ना सरळ की आपला केम हॉस्पिटल वगैरे आहे। त्यातून ह्या गल्लीतून मित्रांनी एका सांगितला या भावानी की इथून सरळ जायचं आहे। एवढा मोठा, बापरे कोणता आहे हा परेलचा महाराजा, परेलचा महाराजा आहे मित्रांनो। हा बघताय तुम्ही समोरच, बाप्पा बाप्पाचं दर्शन झालं आहे आपल्याला। किती छान दिसतोय, एक नंबर। वाव, इकडे बघताय हा पूर्ण पडदा लावलेलाच आहे म्हणजे याचं। परेलचा महाराजा बघताय समोरच तुम्ही, हे बघताय त्याची गादी, रथ रथावर आहे तो, पाठीमागं चंद्रकोर आहे। इकडून बघा व्ह्यू एक नंबर, गणपती बाप्पा मोरिया। त्या ठिकाणी मंडलाचा आपला परेलचा महाराजा आणला होता, तिकडे बघताय पाठीमागं तो मंडप आहे त्याचा। तर तिथे आपण बघून आलो परेलचा महाराजा, त्याचं आगमन झालेलं आहे आणि आता ते म्हणजे कवर करून ठेवलेलं आहे। जोपर्यंत आपला चतुर्थी येत नाही तोपर्यंत कवरच करून ठेवणार। अजून डेकोरेशन वगैरे बाकी आहे त्याचं, पण बघितलात तुम्ही आतमध्ये डेकोरेशन वगैरे बाकी आहे, पण रथ असा डेकोरेट केलेला आहे ना एक नंबर वाटतो। बघताय समोरच आगमन होत आहे, तिथे जवळ जाऊन आता बघूया आपण कोणत्या बाप्पाचं आगमन होत आहे ते। मस्त एक्साइटमेंट, मी बनवायला आलेलो वर्कशॉप मधली व्हिडिओ आणि मला आगमनाची व्हिडिओ बनवायला मिळते, बाप्पाची कृपा आहे आपल्यावर। Thank you.
होती, जसं श्रीकृष्णाने काळ्या नागावर वर्धन केलं होतं तसंच आपल्या बाप्पा त्याची सवारीसोबत घेऊन आलेला आहे. समोरच बघताय तुम्ही, वांद्रेकरवाडीचा गणेश उत्सव, जोगेश्वरी पूर्व वांद्रेकरवाडी. आणि ऐरावतवर आपला ह्याच्यावर आहे, बघताय ऐरावत हातीवर आगमन झालंय बाप्पाचं. आणि इकडेच बघताय वर्कशॉप जवळ आपण आलेलो आहे, पण आज एंट्री नाही मला वाटतं आतमध्ये, कारण आगमन असल्या कारणाने आज एंट्री नाही आतमध्ये कोणाला बहुतेक. पण आल्या कारणाने आपला दर्शन तर झालं बाप्पाचं, एक नंबर. आज आगमन असल्या कारणाने आतमध्ये जाऊन देत नाही, बघताय गर्दी बाहेरच केव. आणि आज आगमन आणि 10 तारखेला आगमन या ठिकाणून 10 तारखेला आणि आज हे दोन दिवस खूप गणपती असा आपल्या मकरात जाऊन बसणार आहेत, विराजमान होणार आहेत. बघताय एवढी पब्लिक आहे की गेट पण तोडायला बघतायत, आतमध्ये गेट बीटवर चढतायत. तर मित्रांनो, 7 ते 8 वाजता खोलणार इथे, म्हणजे ओपन करणार असं पब्लिकला जाऊन देतात, पण आता कसं आगमन असल्यामुळे जाऊन देणार नाही. कुठे गेलं होतं आणि आगमन कसं पाठवून होत आहे, आपण आल्यासारखे गणपती बघायला मिळाले आपल्याला. आणि बघताय पोलीस बंदोबस्त पण आहे इकडे, कारण आगमन असल्यावर गर्दी खूप असते, गर्दी हँडल करण्यासाठी पोलीस कंपनी सुद्धा, पोलीससुद्धा अधिकारी सुद्धा असतात आपल्या सेवेसाठी. प्रथम पूज्य म्हणजे आपले गणपती बाप्पा. बघा भाविकांची गर्दी बघा. आपलं एवढं नशीब नव्हतं त्याच्यामुळे आपल्याला वर्कशॉपमधले गणपती कवर करायला मिळाले नाही, कारण आता दोन गणपती अजूनसुद्धा बाहेर निघणार आहेत, त्यांचं आगमन आहेत, ते बाहेर निघतील, त्याच्यामुळे गेट हा बंदच होता. तर नेक्स्ट टाईम आपण पुढच्या वर्षी असा ब्लॉग बनवू ना, एक नंबर ब्लॉग बनवू, सुट्टी काढूनच येणार आपण व्हिडिओ बनवण्यासाठी, नाहीतर रविवारचा येऊ पण सकाळी येऊ, मॉर्निंगला.
गणपती बघायला मिळाले. एक बगरात गेला होता तो पहिला स्टार्टिंगचा आणि आता आगमन होत आहेत ते तीन गणपती. असे चार गणपती आपल्याला बाप्पा आपल्याला बघायला मिळाले. तर मित्रांनो, बाप्पा बनवण्यासाठी आहे ना ऑर्डर दिली की 14-15 दिवसात रेडी होतो. असं मोठे मोठे गणपतीसुद्धा म्हणजे किती 24-24 फुटाचे उंच 22-22 फुटाचे उंच मूर्तीसुद्धा 10-15 दिवसात बनून रेडी होतात रंग रंगोटी करूनसुद्धा. तर वरल्ड वर्कशॉप खूप मोठा आहे आणि खूप पब्लिक तिथे कामालासुद्धा आहे. तर थँक्यू फॉर वॉचिंग गाईज. लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. तर आणि शनिवार रविवारचंच आगमन जास्तसा असतो कारण पब्लिक भेटते आगमनासाठी. चिंचपोकळीचा तर चिंतामणीचा तर शनिवारचाच असतो आगमन कधी पण बघायला गेलं तर. थँक्यू फॉर वॉचिंग गाईज. बाय बाय, सी यू, टेक केअर. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण आता.